नमस्कार, आशीच्या रसोईमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता माझी तयारी चाललेली आहे भाजीची, फ्लावर बटाट्या भाजीची. तर भाजी बघा किती घातली होती, भरपूर क्वांटिटीमध्ये आहे. तर ही 2.5 ते 3 किलोची भाजी आहे. तर तुम्ही बोलाल की एवढी भाजी कशासाठी? तर काय माहिती आहे का, आमच्या घरामध्ये आम्ही काय असलं कार्यक्रम असला सणसुदीला आम्ही सगळी एकत्र येतो. आता हे घर माझं इथं आहे, नंतर बांधलेलं. पण आमचं जे माझे 5 सासऱ्यांचं म्हणजे माझ्या सासऱ्यांचे एकूण 4 भाऊ, असं 5 जणांचं जे जुनं घर आहे त्यांच्या आई वडिलांचं, ते वरच्या साईडला आहे. त्याच्यामध्ये आमचं दत्तगुरूचं स्थानक पण आहे. आणि तिथं आम्ही सगळं हे जेवण करून आम्ही तिथं एका जागेवर सगळी जेवतो, सगळी एकत्र असतो आम्ही. एकूण माझ्या परिवारामध्ये 42 ते 43 सगळे मेंबर आहेत, फॅमिली मेंबर. तर आम्ही कधी आलो ना तर आमचं जेवण सगळ्यांचं एकत्र असतं सणासुदीला. तर हा कार्यक्रम चाललेला आहे आमचा, जेवण आवरायचा. इथे मी भाजीची तयारी केली. तर त्या तिकडं बाकीचं चुलीवरती शेगडीवरती असं चाललेलं आहे तिकडे. मी नंतर दाखवेन तुम्हाला. आम्ही बनवतो असं असते, पण यांना नाही बोलत. काय नाव आहे पाठीचं? नाव काय होतं? अंडा टाकीवर आहे बघ. मला चटे पाहिजे. सेलिब्रेट